मस्त टेक्स्चर आलं, तुम्ही बघू शकाल। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण टोमॅटो केचप कसं बनवायचं ते बघतोय। बाजारामध्ये खूप सारे टोमॅटो आलेले आहेत, स्वस्त आहेत, तर परफेक्ट टाइम आहे टोमॅटो केचप बनवण्यासाठी। 10 रुपये किलोने टोमॅटो मिळतात, तर इथे 1 किलो टोमॅटो मी घेतलेले आहेत। टोमॅटो निवडताना मस्त असे लाल बुंद रसा टोमॅटो घ्यायचे, म्हणजे आपल्या केचपला रंगही छान येतो। तर टोमॅटो व्यवस्थित स्वच्छ धुवून सुके करून घेतलेले आहेत, ड्राय करून घेतले। आता खाली कुकर आहे, तर सगळ्यात आधी काय करायचं, हे जे टोमॅटोचं वरचं पोर्शन आहे हा आपल्याला काढून घ्यायचं आणि टोमॅटो मध्यभागी असं डिवाइड करून कुकरमध्ये टाकून घेऊयात। रफली साधारण चॉप केलं तरी चालेल। हा वरचा पोर्शन काढून टाकायचा आणि मध्ये असं कट करायचं। परफेक्ट। तर आता इथे सगळे टोमॅटो मी साधारण रँडमली चिरून घेतलेले आहेत। आता जेव्हा हे आपण टोमॅटो उकडतो किंवा शिजवतो तेव्हा त्याचा रंग डायल्यूट होतो, म्हणजे तो आपल्याला लाल बुंद रंग हवा तो राहत नाही। तर आर्टिफिशियल किंवा बाजारातून आणलेला रंग टाकण्यापेक्षा आपण यामध्ये नॅचरल रंग घालणार आहोत। तर त्यासाठी काय करायचं, काही नाही, सोपं आहे। बीट घ्यायचं, साधारण एक अख्खं बीट असेल तर त्याचा 1/4 पोर्शन खूप होतो 1 किलो टोमॅटोसाठी। तर हे असं बीटचं एक पीस घ्यायचं। हवं तर तुम्ही हे साल काढून घेऊ शकता, पण काही गरज नाही आहे। आणि याचे असे छोटे पीसेस करून या टोमॅटोमध्ये घालायचे। नॅचरली लाल बुंद रंग येतो या टोमॅटो केचपला बीटमुळे। थोडंसं आणखी घेते मी। थोडेसे हे टोमॅटोमध्ये मिक्स करूयात बीटचे तुकडे। परफेक्ट। आता झाकण लावायचं, पाणी घालायची गरज नाही कारण टोमॅटोला भरपूर पाणी सुटतं जसं जसं शिजेल तसं। मीडियम हीटवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या। तर इथे मी 3 शिट्ट्या मीडियम हीटवर काढून घेतल्या। कुकर व्यवस्थित थंडगार झालेला आहे, मस्त। टोमॅटो खूप छान शिजलेत, तुम्ही बघू शकता। पाणी अजिबात घातलं नव्हतं हे शिजताना आपण। आता हे जे टोमॅटो आहे हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या माहितीकरता तुम्ही हे मधुराज रेसिपी मराठी चॅनल सबस्क्राईब करू शकता। सबस्क्राईब करतानाच तिथे तुम्ही बेल आयकॉनवरही क्लिक करू शकता। त्यामुळे काय होईल, जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी लाईव्ह करत असते तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार। आता हे आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून याची प्युरी करून घ्यायची। आता हे टोमॅटो आणि उकडलेलं बीट मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे। रंग खूप सुरेख आला आहे, तुम्ही बघू शकता। आणि त्याचबरोबर कन्सिस्टन्सीही छान आली आहे। टोमॅटो शिजवताना आपण पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे खूप अशी पातळसर नाही झालेली ही प्युरी। आता एक गाळणी घ्यायची आणि ही प्युरी आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये ज्या काही बिया असतील त्या निघून जातील। गॅस चालू केलेला आहे मी। या प्युरीमध्ये जेवढं मॉइश्चर कमी तेवढा कुकिंग टाइम आपला कमी होतो। त्यामुळे शक्यतो टोमॅटो शिजत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही। डायरेक्ट कुकरमध्ये जर तुम्हाला भीती वाटत असेल की टोमॅटो खाली करपतील किंवा कुकरला लागतील तर तुम्ही सरळ एका भांड्यामध्ये पण ते टोमॅटो ठेवून शिजवून घेऊ शकता।
आणि हे व्यवस्थित गाळून झाल्यावर हा जो चौथा राहतो म्हणजे बिया आणि टरफलं हे आपण टाकून देणार आहोत, किंवा तुम्हाला हवं तर कुठल्याही भाजीत वापरू शकता, काहीच हरकत नाही. बीटमुळे खूप सुरेख रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कन्सिस्टन्सी ही खूप छान आलेली आहे. मॉइश्चर कमी आहे, त्यामुळे मी इथे मीडियम हीटवर हे कुक करते, तरी पण याचे बबल्स किंवा शिंतोडे उडत नाही आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे साखर. पाव कप साखर इथे घेतली आहे, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे व्हिनेगर, प्लेन व्हिनेगर आपल्याला घ्यायचं आहे. हे मिसळून घ्यायचं आहे आणि याला मस्त अशी दाटसर कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. जवळजवळ एक अर्धा तास लागेल हे शिजेपर्यंत. आता व्हिनेगर नसेल तर 2 चमचे व्हिनेगरऐवजी तुम्ही 4 चमचे लिंबाचा रस पण इथे वापरू शकता. व्हिनेगर ॲज अ प्रिझर्वेटिव्ह किंवा त्याला ते एक टँक छान असं चटपटीतपणा येण्यासाठी वापरलं जातं. आणि त्याचबरोबर हा सॉस खूप दिवस टिकण्यासाठीही मदत होते व्हिनेगरमुळे. तर इथे हे टोमॅटो केचप अर्धा तास मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं थंड झालं आहे. आता हे झालं आहे कसं ओळखायचं, एकतर ते रिड्यूस झालं पाहिजे, घट्ट झालं पाहिजे, आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं हे केचप. आणि हे प्लेटमध्ये काढलं की हे असं दाटसर राहिलं पाहिजे, याच्या आजूबाजूला कुठेही पाणी असं खाली आलं नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता परफेक्ट असं ते स्टिफ झालेलं आहे केचप. मस्त हे मी व्यवस्थित थंड करून घेतलं आहे शिजवून. अर्धा तास पुरेसा झाला मीडियम हीटर. आता आपण हे काढून घेऊयात. एक केचपची बॉटल घ्यायची, त्यावर असं हे फनेल ठेवायचं आणि हे काढून घेऊयात. आता तुम्हाला हे जर खूप दिवस टिकवायचं असेल केचप तर तुमच्या माहितीकरता हे असं सोडियम बेंझोएट म्हणून मिळतं किराणा मालाच्या दुकानात. अर्धा चमचा 1 किलो टोमॅटोसाठी अर्धा चमचा ते तुम्ही घालू शकता हे शिजत आलं की. त्यामुळे काय होतं, एकतर कन्सिस्टन्सी खूप छान येते केचपला, त्याचबरोबर ते खूप दिवस टिकण्यासाठीही मदत होते. तर लोणची आहे, टोमॅटो केचप आहे, किंवा कुठल्याही प्रकारचं सॉस आहे, शेजवान सॉस आहे, चायनीज सॉस आहे, त्यामध्ये तुम्ही हे सोडियम बेंझोएट घालू शकता. त्याने त्या पदार्थाला एक थिकनेस कन्सिस्टन्सी छान येते आणि त्याचबरोबर तो टिकायलाही खूप मदत होते. आता हे केचप बॉटलमध्ये मी काढून घेते. आता हा मी नॉर्मल साधा प्लेन केचप बनवला आहे. तुम्हाला याऐवजी चिली सॉस करायचा असेल तर इन दॅट केस तुम्ही यामध्ये लाल तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. त्याचबरोबर चिली गार्लिक करायचं असेल तर यामध्ये तुम्ही गार्लिक पेस्ट घालू शकता शिजताना. अशा प्रकारे बरेच व्हेरिएशन्स तुम्ही यामध्ये करू शकता. सॉस काढून घेतला आहे, आता आपण हा काढून घेऊयात. मस्त मस्त टेक्स्चर आलं, तुम्ही बघू शकाल. तर तुम्ही विचार करत असाल सोडियम बेंझोएट नसेल तर मग काय करायचं. काही हरकत नाही, मी पण नाही घालत, कारण प्रिझर्वेटिव्ह घालूनच खायचं असेल तर मग आपण बाजारातला सॉस पण खाऊ शकतो. मी नाही घालत, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आणलेलं आहे. ते मी परत देणारे पॅक. तर फ्रीजमध्ये हा 3 महिने व्यवस्थित टिकतो. ही बॉटलमध्ये भरल्यानंतर किंवा क्लिअर काचेच्या ग्लासमध्ये भरा. फ्रीजमध्ये तुम्ही 3 ते 4 महिने व्यवस्थित स्टोअर होतं. रूम टेम्परेचरवर 1 महिनाभर टिकतं. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.